जुन्नर नगर परिषदेने गरीब आणि गरजू नागरिकांसाठी घरकुल योजना राबवली आहे, परंतु भाजपच्या पुणे जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपचे कार्यकर्ते यांनी याबाबत शंका उपस्थित केलेली आहे। या योजनेत नगर परिषदेकडून काही चुका झालेल्या आहेत, त्या चुका निदर्शनास आणून त्यांनी दिल्यात। त्याचबरोबर गरजू नागरिकांना या घरकुल योजनेचा लाभ लवकरात लवकर कसा मिळेल यावरही त्यांनी आपलं मत मांडलंय। मांडा ना, मांडणी करा ना, पण प्रत्येक गोष्टीला टाइम बाउंड आहे। हे टेंडर नोटीस आलं, त्याच्यानंतर याला रिस्पॉन्स किती येतो आहे, तो येतो आहे का, आला तर कशा पद्धतीने येणार, त्याच्या निकसा काय ठरणार। कारण त्याच्यामध्ये पाण्याचे टाके आहे, त्याच्यामध्ये वॉल आहे। त्यानुसार जर पहिला कॉल केल्यानंतर कुणी विकसक किंवा कॉन्ट्रॅक्टर जर आला ना, तर दुसरा कॉल, तिसरा कॉल, तीन कॉल झाल्यानंतर ते रद्द होईल, ती स्कीमच रद्द होईल। तुम्हाला जे म्हणायचे की नंतर काय होईल, जर कुणी विकसक पैशाची जबाबदारी जर नगरपालिका घेत नसेल तर मला नाही वाटत कुणी विकास आहे या गोष्टीला। त्यानंतर पैसे मिळाले नाहीत तर तो ती स्कीम पूर्ण करेल का, याबाबत आम्हाला शंका आहे। पडलेल्या आहेत आणि लोक त्रस्त झालेली आहेत, कारण स्वतः आम्ही पाहतो आमच्या इथे सुद्धा ह्या प्रोजेक्टमध्ये अशा गोष्टी घडतात। विसर विकासक नंतर थकतो आणि मग तो एकतर झाडी बंद करतो ज्यांना स्थलांतरित केले, किंवा स्टँडिंग स्कॅममध्ये ते प्रतीक्षा जातात। स्टँडिंग स्कॅमचा अर्थच असा आहे प्रतीक्षाग्रह, आणि मग प्रतीक्षाग्रहातून त्याला स्वतःच्या घरी जायचं। तुम्हाला मिळालेली ह्या योजनेअंतर्गत थोडासा बदल करून 10 गुंठे बिल्डरला द्या, 10 गुंठे त्यांनी नागरिकांकरता मोफत घरं बांधून द्यावी। तिची शासनाकडे ही स्कीम आहे, परंतु यांनी ही चॉईस का केली नाही हा आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे। आणि जी मी तर म्हणते की त्यांना नाही करता येत असेल तर आम्ही तुम्हाला करून दाखवतो। नाही ना, 1700-1800 रुपयामध्ये आम्ही करून देतो ना, म्हणजे आम्ही पारदर्शकतेने करतो। 1700-1800 रुपयाची टेंडर्स येतील ना, एखाद्या विकासकाची बिलो येतील ना टेंडर्स, जर परवडता तर स्क्वेअर फुटाला 1200-1500 रुपये लागतात किंवा 1800 रुपये लागतील, तर मग 3000 रुपये बिलो टेंडर भरू शकतो ना आपण, भरू शकतो असेच ना। आमचं म्हणणं तेच आहे, बिल्डरने काही रेट भरू, बिल्डरने 1200 भरू तरी लाभार्थ्यांना तुम्ही 1700 घर द्या, बिल्डरने 2200 भरू लाभार्थ्यांना 1700 घर द्या। आम्ही भांडतोय लाभार्थ्यांसाठी, त्यांना मिळू नये म्हणून नाही, त्यांना रास्त दरात मिळावी ह्याच्यासाठी आमचं तुमच्याकडे गार आहे। आणि तुम्ही खऱ्या अर्थाने याच्यावर प्रकाश जोत टाकून ते लोकांसमोर जे आहे सत्य ते आणू शकता, की ताकद तुमची आहे, तुमचं स्किल आहे, तुम्ही ते करायचं आहे, आणि म्हणून तर तुम्हाला जामीन केलं आहे। बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक आज 24 तास, जुन्नर। नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।